हे बघा मस्ती करून करून आता दमलाय भाग्या, इथे बसलाय. आणि शेरू की नाही हे बघा अशा वड्या पाडून तव्यावरती टाकल्यात. आता जरा आहे ना झालं ना सगळं. ताई आहेत ज्यांचं नाव आहे अर्चना राहुल, त्यांनी आपल्याला ही दिलेली. आपण पहिल्यांदाच बघतोय ना. हां हे बघा कसं आहे ते. आज बघा व्हिडिओची सुरुवात मी केली पावसाने. मस्त असा पाऊस चालू झाला आहे. मग अशी चांगलं असं ऊन पडलं होतं आणि सगळी झड आता घरात यायला लागली आहे. छान वातावरण झालं. आणि इथे मी आज चुलीवरती नाश्ता बनवायला ठेवला आहे. काय ते तुम्हाला मी दाखवते. यात वाघ्या आणि शेरू यांचं चिकन आहे जे उकडवायचं आहे. हे बघा त्याच्यानं पाणी टाकलं, हळद टाकले. जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. जरा पडदे पण उडतात वाऱ्याने, ते जरा बाहेर टाकते. भिजले ना का ते मग हलत नाही. मग आता जरा सुके आहेत ना त्याच्यामुळे मग हलत बसतात. चला शिजलाय का बघते आधी. ए मार हवा मग दोघांना. हे बघा ह्यांची अशी मस्ती चालू आहे. मग अशी थोड्या वेळ त्यांना बांधून ठेवली होती. नुसती कुई कुई चालू होतं आणि आता सोडले तर त्यांची मस्ती चालू झाली. हे बघा हे बघा हे असं ना बघ्या. हां आनंद बांधून ठेवल्यानंतर सोडल्याचा आनंद असो ना तो हे करतात. चला खाऊ खायचं ना. ए चला. हे बघा मस्ती करून करून आता दमलाय भाग्या, इथे बसलाय. आणि शेरू की नाही माझ्या मागे बसलेला आहे. तर तुम्हाला दिसणार नाही आता कॅमेऱ्यामध्ये. तर नाश्त्यासाठी बघा सकाळी सकाळी अळूवड्या म्हणजे कटिंग करून पानं भाजीसारखी चिरून करतात तशी. आणि मला वाटतं ह्या अशा पद्धतीची रेसिपी आहे ना मी 2 वेळा तुमच्या शेअर केलेली आहे. चाळणीमध्ये शिजत घातलं थोडंसं आणि थोडंसं पीठ राहिलं मग असं डब्यामध्ये शिजत घातलं. आता ह्याच्यानं वड्या पाडून घेते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मग अशी तुम्हाला पाऊस बघा दाखवला ना. आता पाऊस थोडासा थांबलेला आहे, म्हणजे येऊन जाऊन पाऊस चालू आहे. आज सर्व उशिरा आमच्याकडे. कुणालचा बघा क्लास आता पूर्ण झालेला आहे त्याच्यामुळे सर्व निवांत, कसलीच घाई नाही. आज वार आहे रविवार आणि रविवार पण त्याच्यामुळे चला आज सगळं आरामात करूया. हा बघा शेरू कसा मागे मागे फिरतोय ना. अजून नाश्ता पण करायचा बाकी आहे. आता वाजून गेले 9:30 होऊन गेलेले आहेत. म्हणजे नेहमी कसं 8-8:30ला नाश्ता होऊन द्यायचा. आज सगळं लेट चाललेलं आहे. आता हे फटाफट ना फ्राय करून घेते, म्हणजे तव्यावरती शेकून घेते आणि मग ह्यांना सर्वांना नाश्ता देते. आणि मग बाकीचं आपलं पुढचं बाहेरचं पण करायचं थोडंसं काम. ते आता बघूया आत्ता का थोड्या वेळाने. पण काहीतरी ठरवलेलं आहे ते म्हटलं नंतरला दाखवीन, तुम्ही शेअर करीन मी. आणि पटापट खायला द्या. हे बघा कुणालचे बाबा आले, वड्या झाल्या की नाही म्हटलं अजून शेकायच्या बाकी आहेत. हा बघा हा असा खेळून खेळून इथे पडला आहे आता. काय बापरे मस्ती बापरे. हा दोघांची नुसती झुंबड उडाली होती. एकदम दिला तेव्हा ते शांत झालेत ना वाग्या. त्याला ती सवय झाली तिकडे बाहेर नाही पडायची, बाहेर पडतच नाही, इथे झोपतील इकडे. बरोबर आहे. हां नाही बांधून ठेवल्यावर कसं ना हैराण करतात. बांधून ठेवल्यावरती त्यांना ना बाहेर झोपतच नाही. बांधल्यावरती त्यांना घरातच झोपायला हवं. मग अर्धा तास ठेवलं होतं आणि आता सोडलं त्यांना. मी तर राहू दे आता चला आता झोपते. म्हणजे अजिबात झोपतच नाही बांधून ठेवल्यावरती. हे असं झोपायचं असेल ना तर खुल्ली जागा पाहिजे. आणि आता कसं वातावरण जरा म्हणजे गरमसारखं होतं ना, म्हणजे पावसाचा जरा कमी झाला आहे ना. तर शेरू बघा असं जमिनीवर झोपतं नाही. तर जमिनीवर अजिबात झोपत नाही दोघं पण. त्यांना असं झोपायला ना गादी हवी किंवा त्यांचं असं ते एक म्हणजे ड्रेसच्या ओढण्यावर ठेवलं आहे ते हवं तरच झोपतात. आता हे गाठा आहे म्हणून असे मस्त आरामात झोपले आहेत. वाग्या झोपला झोपला गाळ आहे झोपायला ते हां. मग तेच तुम्हाला ना मी एक गोष्ट दाखवते. हे बघा मी रात्री ना दही जमवायला ठेवलं होतं. मला आता हवं होतं पण जमलंच नव्हतं. तर सकाळी उठल्यावर काय केलं मी इथे चुली पुढे फक्त आणून ठेवलं. आणि बघा 1-2 तास झाले आणि दही आपलं आता मला वाटतं अजून 1 तासामध्ये पूर्ण तयार होऊन जाईल. झालं आहे बघा बहुतेक. थंडावा आहे ना आता त्याच्यामुळे मग असं दही वगैरे पटकन जमत नाही. हे बघा अशा वड्या पाडून तव्यावरती टाकल्यात. आता जरा आहे ना शॅलो फ्राय करून घेणार. थोडं थोडं तेल टाकायचं आणि परतून घ्यायच्या. मस्त आपल्या आलूवड्या तयार. ह्या कशा झटपट बनतात, ह्याला वेळ नाही लागत. सकाळी लवकर घेतलं करायला 7 वाजता.
मस्त. थोडे फ्राय पण करू काय? फ्राय करायचं असेल तर तेल तापवायला लागेल ना. हा फ्राय पटकन होतील, ह्याला टाइम जाईल. फ्रायवाले आवडतील. फोडणी फ्राय म्हणजे तळून नाही बोलत आहे मी, फोडणी करून. बघा तळून पाहिजे, नुसतं तेलाचं पाहिजे. बाप रे. नाही ना, जरा हे होऊ दे स्लो गॅसवरती, स्लो चुलीवरती. तेलाचं इतकं आवडतं ना खायला, बाप रे. खूप तेल लागतं मग मला ना, कधी कधी बडबडायला लागतं. मग फ्राय म्हणजे मी काय म्हणाली, फोडणी आपण राई जिऱ्याची फोडणी करतो ना, जिरं पण नाही, राई, कढीपत्ता आणि तीळ टाकायचे, मस्त लागतं ते पण. गोड टाकायचं ना, थोडी साखर टाकायची वरून नावाला, खूप टेस्टी लागतात. थोडी साखर टाक जा, थोडी कर जाती पण ती ह्या बघा आपल्या आलूवड्या छान असं तयार झालं शेकून. एकूणाला घ्या चला. आणि ते दोघं बघा झोपलेले, ते उठले वासाने. त्यांना पण आलूवडीचा काय म्हणतात, खमंग वास आला. आज कुणाला तर आमचं सगळं निवांत चाललेलं आहे. काय रे, आज आरामात उठलाय. म्हणजे मला वाटतं काय 6-6:30 उठला असणार रे. आता रिलॅक्स आहे तो, रिलॅक्स. आज शांत पण आहे. घरात त्याचा अभ्यास चालू होता मगाशी. त्याला आता हाक मारून बोलू की ये आधी खाऊन घे. रिलॅक्स मोडमध्ये येतो. चांगलं झालं का रे? त्या दोघांना विचार. ते बघ, मला एक पीस घेतला, त्यातला अर्धाच्या पास त्यांना दिला दोघांना. मग त्यांना पण खाऊ दे एक तुकडा. त्या दोघांना विचार काय कसं झालं. हां, ऑलराऊंडर आहेत. काय पण द्या, सब कुछ चलता है. नाश्ता लागतो त्यांना, वेज उपमा. नाही, उकडलेली खाल ना, तेलापेक्षा ना उकडलेली दे. बघ ही खातो का. टेस्टी आणि पोटभर नाश्ता करून झाल्यानंतर आता मी किचनमध्ये आले. हे बघा, किचन आवरायचं आहे, भांडी घासायचे. आणि ते बघा कुणालचे बाबा वर चढलेत. ते बघा टाकी साफ करतात. आणि त्यांच्या जोडीला आहे कुणाल कुठे गेला, पाणी टाकायला गेला वाटतं. हा बघा, खूप असं पाणी ना काळा होतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघा, जर का तुमच्या घरात टाक्या असतील ना, असं नाही साफ केलं ना, काही तळाला बघा गाळ आहे ना, असं बसून राहतो. आणि मग किती पण तुम्ही स्वच्छ पाणी असेल तरी पण गाळ थोडाफार असतोच. तर त्यांना वाटलं आता रिकामी झाले, साफ करून घेणार. आता 2 दिवस अशीच ठेवणार सुकत, आणि नंतर मग त्यात पाणी भरूया आपण. आणि आता काही पावसाचं पाणी नाही भरायचं. आता आपलं धरणाचं पाणी आहे ना, ते आता झालंय, क्लीन झालेलं आहे, त्याच्यामुळे ते आता भरता येईल. चला जरा आवडूया. अजून जेवण करायचं बाकी आहे, बाहेरचं काम बाकी आहे. वाघ्याशेरू कुठे गेले? वाघ्याशेरू पण झोपलेत. पाणी सगळं मग बाहेर येत ना, आपलं सगळं भिजेल सगळं. ब्रशनी तर घासणारच आहे, पण ब्रशनी तू घासणार कुठे, कसा घासतो, कितपर्यंत वाचतो. इकडे कसं जाशील, इकडे कसं जाशील, ते तर आहे ना. हे बघा इतकं घाण पाणी त्या टाकीमध्ये, मातीचं बघा किती चिखल आहे तो. आणि पहिल्यांदाच ही आमची टाकी धुवून होते ना. निघालं ना सगळं. साफसफाई चालू आहे ना. मला वाटतं वर्ष झालं असेल ना. काय वर्ष झालं टाकीचं? वर्ष कुठे झालं, नाही ना. 7-8 महिने झाले. हां, तेवढा गाळ असणारच ना पाण्यामध्ये. पाण्यात सगळ्यात टाक्यांमध्ये घाल असतो. मुंबईच्या टाक्यात इकडे असते. हो ना. आपण मुंबईच्या टाकी 4 फूट नाही साफ केली. हां तेच. हा बरोबर. चला जरा मदत करूया. होईल आता 1-10 मिनिटामध्ये होऊन जाईल सगळं. टाकी बघा साफ करून झाली, पण माझं किचन बघा किती घाण झालंय. ते सगळं कचरा आणि ती वाळू वगैरे सगळं पडलंय वरनं खाली. तर लादीवरचं सामान बघा ते समोर, ते सगळं काढलं मी. आता ते जरा साफ करून घेते आणि मग पहिला आधी किचन पुसून घेते. अजून जेवण करायचं बाकी आहे. असं एक काम काढलं ना का दुसरं काम आपलं वाढतं, असं झालंय. म्हणजे बराच वेळ गेला टाकी साफ करायला. किती वेळ आला? अर्धा तास आला ना. अर्धा तास नाही 11 वाजता तर मी नाश्ता केला. आज नाश्ता करायला मला लेट झाला. माझा नाश्ता होईपर्यंत 11 वाजले. हां, आता 12-12 काहीतरी वाजलेत. म्हणजे समजा ना अर्धा-पाऊण तास झाला साफ करायला. आता हे झालं जास्तीचं काम, ते करून घेते मी. बाहेरची टाकी पण साफ करायची, पण ती कशी मागे स्वच्छ केलेली आहे. म्हणजे एवढी काही घाण नाही आहे, ती एकदम क्लीनच आहे. फक्त त्यातलं पाणी आहे ना पावसाचं, ते काढून टाकणार आणि मग हे दुसरं पाणी मग भरणार. मग ती फक्त पुसून काढायला लागेल. ते एक मला वाटतं 10-15 मिनिटामध्ये ते होऊन जाईल. ते थकले आमच्याकडे दोघं जण, थकले. आता चांगलंसं जेवण करून देते. थकलेत ना. हां आली.
हा बघा हा पट्टा आपल्या शेरूचा दुपारपासून तो बिना पट्ट्याचा फिरतोय. ते बघा दोघं जण. तर कुणालचे बाबा आहेत त्यांच्या जोडीला. त्यांचा जरा फेरफटका. हे घे पट्टा. शेरू पट्टा खा जर. का निघतोय पट्टा तुझा? हे बिना पट्ट्याचा किती खराब दिसतो. हे जर घाल जर. चला चला घाला इकडे मागे चला. चला पट्टा घाला. पट्टा घाला चला. ये धर. चल तुला फिरायला जायचं. टाटा जायचं. टाटा जायचं. टाटा जायचं फिरायला. बघा बघा बघा. चला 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 इकडे या चला. तर आता संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणींनो. मला वाटतं का तरी 5:30 पावणे 6 झाले असतील. आणि बघा असं थोडंसं असं ऊन आलेलं आहे. मग असा भरपूर पाऊस पडून गेला आहे. दुपारी पण भरपूर असा पाऊस पडला. दुपारी काय झालं टाकी वगैरे साफ केली. सगळं किचन वगैरे आवरलं. जेवण केलं. म्हणजे हे सगळं होईपर्यंत 3 वाजले. आणि नंतरला माझं एडिटिंगचं काम म्हणजे असं सगळं होईपर्यंत 4:30 पावणे 5 झाले. आणि आत्ता जरा चहा वगैरे प्यायलो बाहेर आलो. तर आपल्याला का नाही ते ह्या आपल्या बागेमध्ये काम आहे ह्या केळीच्या इथे. तर पहिला अगोदर आहे ना ह्या दोघांना पहिला एक फेरफटका मारून द्यायचा आहे वाघ्या आणि शेरूला. नंतर त्यांना ना जरा बांधून ठेवतो. ना तर कधी डोळा चुकून जातील ना माहीत नाही पडणार. विशेष करून भाग्या. कुठला पक्षी ओरडतोय? हां इथे ना तर पक्षी ओरडताना आवाज येतो ना एकदम वेगळाच आवाज. हा बघ वाघ्या आला तिथे. शेरू पण येतोय. ऐकलं का? तो तिकडे गेला वाघ्या. त्यांच्या मस्त चालू होईल. तर तुम्हाला दाखवते मी. ही जी आपली केळी आहे ना ही वेलची केळी असते ना छोटी बघा केळी असते ती आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वेलची केळी किती फायदेशीर असते. तर इथे ना छोट्या छोट्या केळी आहे ना आलेले आहेत. हे बघा ही छोटीशी आलेली आहे ती काढायची. अशा 2 आहेत तिथे काहीतरी. आणि बाकीच्या 2-3 तर मोठ्या झालेल्या आहेत. आता ही आपण लावलेली आहे केळी. ही आपले एक ताई आहेत ज्यांचं नाव आहे अर्चना राहुल. त्यांनी आपल्याला ही दिलेली. एकदम छोटीसं होतं म्हणजे इतकंसं रोपटच ते आणले नाही. आता बघा एवढं सगळं तयार झालं. ते किती मोठं झालं आहे बघा. तर ते काढून आता इथे लावायचं आहे. कारण केळीचे बघा कोंब एकदा एक लावला ना का अशा अनेक बघा होत जातात. तर तेच आमचं चाललं आहे. तर किती दिवस राहिलं आहे पण हे पावसामुळे जरा राहत होतं. आता म्हटलं जरा पाऊस कमी आहे तर म्हटलं करून टाकूया हे काम. वेलची केळी अशी बघा पोटा एवढी असतात. आणि ही जी केळी आहे त्याचा काय प्रश्नच नाही कारण अशी छानपैकी तयार झालेली आहे ती. त्याच्या आहे तिथंच ते ठीक आहे. ते पण लावायचं होतं पण कुणाला जेव्हा नको म्हणाले. ते भरपूर वाढ होतेच आहे. पण ही केळी तुम्हाला माहिती आहे खूप महाग मिळतात. आवाज घ्या. ते बघा तिथे समोर झाड बघा दिसते ना तिथे पक्षी बसले. असे खूप छान छान पक्षी पण ते पटकन असे म्हणजे आवाज ऐकायला येतात पण आपल्याला बघायला मिळत नाही. ते काय खूप लांब असतात ना. हे बघा हे दोघं जण ना पळापळी खेळतात कुणाल बरोबर ना. काय आला कुणाल? हा बघा पळतायत दोघं जण. हा किती चाप्टर आहे बघा त्यांची. पूर्ण घराला गोल राऊंड मारून झालेत दोघं जण. म्हटलं हे धावून धावून काय येत आहेत. हां आणि भाग्या बघा कसा हसतोय दात काढतोय बघा. हे त्याची स्टाईल आहे भाग्याची हसायची. भाग्या अय वागू इकडे बघ. ए भाग्या भाग्या बघा कसा हसतो बघा कसा हसतो. चला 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 घरी चला. चला घरी पुन्हा घे ना घेऊन जा. त्यांना ना पहिला आता बांधून ठेवतोय. त्यांचं असं भरपूर आता फिरणं झालं आहे. बस झालं. चला ए शेरू चला. शी घाण नाही खायची. चला कुणाला घेऊन जा. ये हा काय येतोय कुणाला काय कुणाला गोल. कुणाला तो सावकाश आहे. तू त्यांच्यावर खेळू नको. तू खेळत राहिला ना मध्ये पळत राहते. गोडगोड बोल. भाग्याला घे पहिला. तो होतो असे गोल गोल. तो बघतो मागं मग आहे भाग या दर खाऊ दर बेटा. हां हां शेरूला पकडलेलं आहे. शेरूचं काय टेन्शनच नाही आमचा. शेरूला खाऊ द्या दादा. तो आला मागणं. ऐकलं कुणाल मी काय बोलते. तू लहान होतास ना लहान. हां ही केळी की नाही सर्दीसाठी बेस्ट असतात. हां बाबा विकत आणायचा 80 रुपये डझन 100 रुपये डझन ही केळी बाजारात केळी आणून सर्दीवरती ना सर्दीसाठी. सर्दी म्हणजे दुसरी केळी नाही द्यायची त्याला. हां म्हणजे आणायची. आता या हाय आपल्याकडे तर लावायचं ना. कधी पोचवेल ही केळ? कधी होईल ही?
काल मच्छर जातो का रे ना ट्रॅक्स घालून ये मग उचकी कशाने लागले तुला आता पाणी पिजा ना वाचला की तसं हा मग आता किती वेळ होता ना भाग्या शेरू बरोबर लहान आहे निघेल पटकन निघाला बघू ते कसं आहे आपण पहिल्यांदाच बघतोय ना हा हे बघा कसं आहे ते बरोबर आला थोडस जरा तुटलेलं वाटतं थोडंसं राहिलंय चालेल ना वरच्या साईडला इथे लाव्या वरच्या साईडला नको नंतरला पाणी घालताना मग आपल्याला अडचण होणार इथेच ते घाल ना इथे नारळ मोठावर टाइम जाईल ना वेळ आहे अजून इथेच लावा हा कुणाला उभा इथेच लावा चालेल एक साईडला चला हे केळ लावतात तोपर्यंत तुम्हाला मी वातावरण दाखवते हे बघा कसा पाऊस असा भरून आलाय वर बघा कधी पण पाऊस आता जोरात जोरात कोसळेल खूप मस्त वातावरण झालंय खूप छान वाटतंय आणि कुणालच्या हाताने ते केळ लावले जात आहे एकापासून अनेक ना हा पाणी पाहिजे जमीन ओलीच आहे ना पण जमीन ओलीच आहे पण त्याला आता पाणी जेवढं लागेल तेवढं चांगलं ना ते साईडच्या वेली काढून टाका परत त्याला गुरफटायला जायला नको वेली परत त्यातली तिकडे माती उकरलेली बाऊ टाकली ही का उकरलेली सगळी माती टाक तर हे बघा हे चालू आहे त्यांचं काम आता होईल लावून तर असा आजचा दिवस आमचा गेलेला आहे छानपैकी म्हणजे घरातलं पण बाहेरचं पण बाहेर आता जायचं होतं एक फेरफटका मारायला पण नको आता भरपूर पाऊस पडला आहे परत मग भिजायला होतं वाघा आणि शेरू यांना की नाही पुढच्या दारात बांधून ठेवले आता जरा घरात जाते जरा फ्रेश होते आणि मग पुढच्या रुटीनला आपल्या सुरुवात म्हणजे रात्रीचं जेवण हे तेच तर चला मैत्रिणीनं आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण तोपर्यंत खूप खूप धन्यवाद